नमस्कार मित्रांनो, एच लाईफस्टाईलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण नागराज मंजुळे हे यांच्याविषयी थोडीशी माहिती बघणार आहेत. सगळे आपण त्यांचेच फॅन आहोत आणि त्यांचे संपूर्ण नाव नागराज पोपटराव मंजुळे हे आहे. त्यांची जन्मतारीख 24 ऑगस्ट 1977 2022च्या अनुसार त्यांचे वय 44 वर्ष आहे. जन्मस्थळ करमाळा येथे ते राहतात. त्यांना आत्तापर्यंत पुरस्कार भेटलेला आहे इंदिरा गांधी सर्वोत्कृष्ट पदार्पण चित्रपट दिग्दर्शक पुरस्कार आणि त्यांचे शिक्षण झालेले आहे. सरांचे एज्युकेशन म्हटले की पुणे विद्यापीठात त्यांनी मराठी विषयात MA आणि पुढे MPhil केलेले आहे. नागराज सर हे भारतीय चित्रपट दिग्दर्शक, अभिनेते आणि मराठी कवी आहेत. त्यांनी पिस्तुल्या या चित्रपटाचे आणि फॅन्ड्री सैराट व झुंड या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत.